विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। कालची न्यूज काय होती की 11th स्टँडर्ड साठी जी सीईटी आपलं गव्हर्नमेंट घेणार होतं ती सीईटी आता कोर्टनं कॅन्सल केलेली आहे। म्हणजे हायकोर्टमध्ये त्याच्या विरोधात निकाल लागलेला आहे। मी तुम्हाला सांगू का, कोर्टानं ना हे आर्टिकल 14 आणि आर्टिकल 21 चा आधार घेतला। तर आर्टिकल 14 म्हणजे मला पण जास्त माहित नाही, मी न्यूज आत्ताच बघितलेली आहे, डिटेलमध्ये थोडेसे वाचले होते। आर्टिकल 14 काय, राईट टू इक्वॅलिटी, ठीक आहे। आर्टिकल 21 राईट टू लाईफ, हे जरा एक्सप्लेन करतो। राईट टू लाईफ म्हणजे कोर्टचं काय म्हणणं आहे की पॅन्डेमिक सारखी सिच्युएशन आहे आणि तुम्ही सीईटी सारखी एक्झाम कंडक्ट करताय, ओके, आणि तुम्ही मुलांचं जीवन धोक्यात घालताय। मेन पॉइंट काय मला म्हणायचं आहे बघा, की कोर्टनं स्वतःहून हा निर्णय दिलाय का? नाही, ऑब्व्हियसली कुणी ना कुणीतरी याचिका दाखल केलीच असणार आहे। म्हणजे मला असं आठवतं 1-1.5 महिन्यापूर्वी धनंजय कुलकर्णी, नाव तुम्हाला कदाचित माहित असेल, की या सरांनी सुद्धा एक पिटिशन दाखल केली होती। आता ह्यांचं कोण विद्यार्थी 10वी-12ला होता का नाही मला माहित नाही, पण त्यांनी त्या गव्हर्नमेंटच्या निर्णयाविरुद्ध ते कोर्टात गेले होते। नशीब त्यावेळेस, ठीक आहे, नशीब का म्हणतोय मी, विद्यार्थ्यांच्या बाजूने निर्णय लागला, का तुम्हाला ते अपेक्षित होतं। एक्झाम झाली, बऱ्याच मुलांना एक्झाम द्यायचीच नव्हती, त्यांची मनस्थिती नव्हती, तो मुद्दा जाऊ दे आता। पण एक लक्षात घ्या, इथं ना मुलांचा किती लॉस होतोय। विचार करा ना, 10वीची एक्झाम जेव्हा कॅन्सल झाली, शेवटचा पेपर, सगळीच रिलॅक्स झाले होते। अचानक सीईटी डिक्लेअर झाली, चला परत अभ्यासाला सुरुवात केली। अचानक आता पुन्हा सीईटी कॅन्सल होते, म्हणजे मुलांची मानसिकता कशी असेल याचा विचार केला जात नाही। बरं, हे जाऊ दे 11th स्टँडर्डचं। मेन जरा आपल्या सीईटीचं बघूया आपण। किती तारीख त्यांनी दिले? 4 सप्टेंबर। एक छोटीशी व्हिडिओ क्लिप आहे, पण ती मंत्र्यांची आहे। आता 2021 ते स्पष्टपणे बोललंय त्यांनी, लक्षात घ्या। 4 सप्टेंबर ते 20 सप्टेंबर काय ते 2021, या वर्षीच ना। पण मला सांगा आज किती तारीख आहे? आय थिंक आज जर 11 तारीख असेल, याचा अर्थ ऑगस्ट महिना संपत आलेला आहे आणि अजून सीईटीच्या वेबसाईटवर अपडेटच नाही आहेत, की एक्झामच्या डेट्सच आल्या नाही आहेत। म्हणजे छोटीशी क्लिप आणि आपण सगळ्यांनी ठरवलंय, आपण अभ्यास तर बंद केला नाही, अभ्यास सुरू होणार आहे। सह्याद्री टेस्ट सिरीज वरती आज तुम्हाला सुपरपोजिशन ऑफ वेव्ह मिळणारच आहे। मी तुम्हाला सांगितलंय, तुम्ही स्वतःचा अभ्यास तर करणारच आहे, कुणावर एकावर डिपेंड तुम्ही नाहीच आहे, लक्षात घ्या। आज सुपरपोजिशन ऑफ वेव्स, त्याचे जुने लेक्चर्स मी देतो, नवीन लेक्चर्स पण तुम्हाला प्रोव्हाइड करतो। पण माझा प्रश्न काय माहित आहे का, की 11 म्हणजे 15 ऑगस्ट वगैरे आली, त्या सुट्ट्या आल्या, मग 15 दिवसात ऍडमिट कार्ड्स आपल्याला मिळाले पाहिजेत। निदान अपडेट एखादं प्रेस कॉन्फरन्स घेऊन शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं पाहिजे, का नाहीत सांगत? थोडंसं फार एक राग होतोय, निर्माण होतोय, किंवा मुलांची मानसिकता हे समजूनच घेत नाही आहेत। एक तुम्हाला आणखी मला सांगायचं काय बघा, की 5 लाखापेक्षा जास्त स्टुडंट गेल्या वर्षी बसले होते सीईटीला, त्यातले 25% ऑलमोस्ट ॲब्सेंट होते। धोकादायक कंडिशन, म्हणजे चांगली कंडिशन नाहीच आहे। यावर्षी फक्त 4 लाखाच्या आसपास मुलं बसलेत, त्यातही ॲब्सेंट राहणारच आहेत। मग ॲडमिशनच्या वेळेस इश्यू होणार आहे, म्हणजे सगळ्या जागा, हे जे कॉलेजेस वगैरे आहेत ना ज्यांचे, त्या भरल्या जाणार नाही आहेत, ओके। मग ही अशी मानसिकता बघा, 1 लाखानं विद्यार्थी संख्या कमी झाली, हे सरकारच्या अशा धोरणामुळेच, ओके। आणि एक गोंधळ काय होतोय सर्वसामान्य पालकांचा, जेव्हा 11वीला एखादा पालक ऍडमिशनसाठी माझ्याकडे येतं। आता तुम्हाला माहिती आहे आपलं चॅनल, मी जेईचं काही घेत नाही प्रिपरेशन, मी MHTCET आणि नीट वरती फोकस असतो, ओके। मग जेव्हा मी पालकांना म्हणतो ना की आम्ही सीईटीचं घेतो, जेई नाही, तर पालक काय काय स्पष्टपणे म्हणतात, अरे सीईटी तर कॅन्सल झाली ना, सीईटी तर होणार नाही ना। मग ते नॉन प्रोफेशनल सीईटी, एवढा गोंधळ आहे ना, मग पालकांचा विनाकारण तिथं गैरसमज झालेला आहे। आता मी तुम्हाला सांगू का, मला काय म्हणायचं आहे की शांत राहणं तर गरजेचं आहे, अभ्यास तर आपण करतोयच, लक्षात घ्या। पण सध्या तुमच्या मनात जेवढे प्रश्न आहेत ना, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओत मिळतील, लक्षात घ्या। आणि प्रामाणिक उत्तर आहेत सगळ्या प्रश्नांची। सगळे प्रश्न आतापर्यंत कुठल्याही मुलांच्या मनात ह्यातले ज्या बघा, MHTCET मोस्ट ऑनेस्ट प्लॅन अँड स्ट्रॅटेजी, राहुल जेवानी सर, RG लेक्चरर्स हे चॅनल आहे, आणि आय थिंक गेल्या आठवड्यात त्यांचे 25K सबस्क्रायबर कंप्लीट झालेत। धन्यवाद सगळ्या मुलांना, लक्षात घ्या। आणि मेन पॉइंट काय, की अतिशय प्रामाणिक, अतिशय मस्त, जसं लिहिले ना, ऑनेस्ट आणि स्ट्रॅटेजी दिले त्यांनी, जे प्लॅन, तुम्ही तो बघाच। 9 मिनिटाचा व्हिडिओ, लक्षात घ्या, पण सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील तुम्हाला, ओके। पुस्तक कुठला वापरायचा, किती तास अभ्यास करायचा, किती टॉपिक रोज करायचे, सगळ्याची उत्तरं त्यात आहेत। मग आता मेन पॉइंट काय बघा,
माझी म्हणणं काय आहे बघा की जेव्हा आपल्या सीईटीच्या डेट्स वेबसाईटवर येतील तेव्हा एखाद दुसरा पालक पुन्हा पेटिशन टाकू शकतोय. मला म्हणायचं आहे, अशा पालकांना रिक्वेस्ट करायचे आहे की आम्ही विद्यार्थी एक्झाम द्यायला तयार आहोत. ओके, खूप कष्ट घेतले, 1.5 वर्ष कष्ट घेतलंय, अजून एक्झाम लांबवू नका. कॅन्सल तर होणार नाही, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे सीईटी, पण विनाकारण प्रसिद्धीसाठी काही जण उगाचच कोर्टात जात आहेत केस. ठीक आहे पैसा आहे वेळ म्हणून काही करण्याची काही गरज नाही आहे. एक्झाम वेळेवर झाल्या तर ते बरं होईल, आहे की नाही. मग आता बघा, अभ्यास करा चांगला. सुपरपोजिशन ऑफ वेव्हचे व्हिडिओज बघा. मी प्रत्येक वेळेस सांगतो, लक्षात घ्या, जसं RG सर आहेत तसं निशांत सरांचं चॅनल पण फिजिक्ससाठी बेस्ट आहे. हरेश ट्युटोरियल हे केमिस्ट्रीसाठी बेस्ट आहे. MHTCET साठी हे चॅनल खरोखर बेस्ट आहेत. 1 शॉट लेक्चर्स बघा, पुस्तक काढा, पुस्तक वाचा, पुस्तकातले प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहेत का बघा, PYQs घ्या, स्कोर बुस्टर आहे तुमच्याकडं. ओके, आणि चांगला अभ्यास करा. ऑल द बेस्ट. धन्यवाद.